गुड मॉर्निंग यूट्यूब तात्याला, हाय आमच्या भावाला बहिणीला, काय चाललंय मग वय, झालं का नाही चहा पाणी? झालाच असेल, माहिती आहे मला. हा मग आपण झालाय काय नाही, मला घ्यावा एक व्हिडिओ. कालपासून काही व्हिडिओ नाही ना, काहीच नाही. कोणते व्हिडिओ? कारण की तुम्हाला माहिती आहे तब्येत बिघडली होती लय, दवाखान्यात जाऊन आले आणि दवाखान्यात गेले. मग डॉक्टरांनी दोन इंजेक्शन दिले कंबरामध्ये, दोन इंजेक्शन दिलं तर. आणि असं झालंय की आता सगळ्या म्हणजे घरामध्ये सगळ्याला सगळ्याची तब्येत बिघडलेली. दोन दिवस झालं, दोन दिवसापासून काही नाही. रात्री म्हणजे दोन दिवस आधी मला म्हणजे आधी आजीला ताप आली, नंतर मला आली. मग सगळ्या सगळ्यालाच आली घरामध्ये, लेकराला यायला सगळ्यालाच. तर सगळेच लय आजारी, तर लेकरं हे मी सगळे आजारी. तर दोन दिवस झालं काही केलं नव्हतं बरं का, म्हणजे असं जेवायला. फक्त कालचे जे पोहे केले होते का, मी तुम्हाला काल जे व्हिडिओ टाकला होता की दाजीने मला पोहे दिले त्या, तर तेवढेच पोहे खाल्लेले बरं का, बाकी कोणीच नाही खाल्लं कोणीच. कारण की तुम्हाला माहिती आहे भावना बहिणं, दुखायला आल्यावर कसं आहे, माणसाला पाणीसुद्धा पिऊ वाटत नाही. पिऊ वाटतंय का? काहीच नाही, काहीच नाही. तर काहीच नाही केलं आणि डॉक्टर म्हणला की तेलकट कत्ताय पण खाऊ नका, तेलकट मसाला कत्ताय खाऊ नका. तर मग मी आता काय केलं तुम्हाला दाखवते बरं का, चला. आणि जी याची साथ आहे का, आमच्या आंबडमध्ये लय फैलली सर्दी खोकला, ही जी साथ आहे का पुऱ्या आंबडमध्ये फैलली. तर हे व्हायरस आहे एकतर्फेचा आणि खरंच तब्येतीची काळजी घ्या मित्रांनो, कुठंही फिरू नका जास्त पाण्या पावसामध्ये. आणि स्वतःची काळजी घ्या एवढंच म्हणणार मी, गरम पाणी प्या. तर मी केलं आता बघा, भाकरी केल्यात, चपाती केल्यात. डॉक्टरनी आम्हाला हे खायचं सांगितलं नाही, म्हणलं भाकर जवळची भाकर खावा. तर मी जवळच्या भाकरी टाकल्यात, चार भाकरी टाकल्यात, दोन तीन चपात्या टाकल्यात दाजीला. ही रच्ची आहे का काय, काय नाही गरम पाणी पिलं ते आम्हाला प्यायला. आणि ही रच्ची डाळ बघा तशीच पडली आहे का. डॉक्टरनी सांगलं होतं तुरीची डाळ नका खाऊ म्हणे, मुगाची खा बघा. मुगाचं नसतं म्हणे शिजून खा, त्याच्यामध्ये काहीच टाकू नका. तर हे रातचं केलं बघा तसंच पडले, कोणी घास पण नाही खाल्ला. आणि आता काही दुखायला कसं मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे काही खाऊ वाटत नाही माणसाला. मी आता केलं हे मुगाचं सातळ केलं आहे बघा, याच्यात हिरवी मिरची टाकली, थोडं तेल टाकले बरं का, कारण की चव नाही राहत तोंडाला. मुगाचं सातळ केलंय, मुगाचं मीठ गं नाही मीठ का आपण, तुम्ही सातळ म्हणतात आम्ही मुगाचं मीठ गं म्हणतात. पण हे बिगर मटणाचं केलंय, मटण बिटन काय टाकलं नाही. तर सांगा मग मला. आणि चला मग ओके बाय, मला चला घ्यावा थोडा दोन मिनटाचा सकाळी सकाळी व्हिडिओ. तुमचे संगीत आहे का, संगीत आहे काय, असं नाही की लोकांसारखं नाही बरं का, की देखाव देखावपणा दाखवून दाखवते का मी देखावपणा भावांना बहीण, होय दुसऱ्यासारखं नाही आहे होय. ते तुम्हाला समजत असेल तुमचं संगीत आहे कशी, तर आपण देखावपणा करीत नाही जास्त, जे आहे ते तोंडवर बोलतो आपण. आपल्याला ते चालबाजपणा पण नाही आहेत भावांना बहिण, खरं सांगाय मला ते नाही येतो चालबाजपणा. देखावा फंदा ते दे दाखवायचं, एवढं सगळं झालं की एवढं मोठं दाखवायचं, मी नाही दाखवते. आता ताप आता सध्या मला ताप आहे बरं का, आता गोळ्या खायच्या तर 12 वाजले जाता, 11:30 झाले जातात. आणि गोळ्या खायच्या तर आता आणि म्हणलं आता थोडा आराम करते आहे की नाही. चला ओके बाय, काळजी घ्या तुम्ही पण सगळ्यांनी, सगळ्यांनी काळजी घ्या. आणि हो जास्त बाहेर निघायचं टाळा भावांना बहिणं, कोणी का तुम्ही जास्त बाहेर नका निघू, पावसात नका भिजू. आज शूटिंग होती पुन्हा गाण्याची, हे पण सांगते तुम्हाला. आज गाण्याची शूटिंग होती, आज तर शूटिंग कॅन्सल केली, काही मग दुखायला लागेल मग काय करू सांगा तुम्ही. त्याच्यामुळे आज कॅन्सल केली गाण्याची शूटिंग. चला करू दोन तीन दिवसांनी करू, काही घ्या आता साधे तर काय थोडं. डॉक्टर म्हणला दोन तीन दिवस आराम करा. आपण कसं आहे माहिती का, आपण किती का खरं दाखल, किती का खरं सांगणार, तिथे खऱ्याचा जमाना नाही आहे. एक सांगते मी, सर खोट्याचाच जमाना आहे. लोक थोडी थोडी मीठ मिरची लावून त्याला लावते ना, थोडं खावा ना मीठ मिरची लावून त्याला सांगते ना, तर लोक बरोबर त्याचा विश्वास करत. खरं का खोटे, आज तुम्हाला माहीत आहे सर मी काय बोलले, तर खऱ्याचा जमाना नाही आहे, खोट्याचा जमाना आहे. खरं खरं आहे भाऊ, आपला काय कोणा विषय हे नाही बरं का. पण मी सांगते की बघा ना, काही लोक थोड्याला मीठ मिरची लावून घोळसून दाखवते, तर या बाबा असं झालं तर झालं, पण कसे लोक त्याचा व्हिडिओ व्हायरल करतात. आपण गरीब आहोत बाबा, आपलं काय नाही, आपलं जे आहे का ते आपण दाखवतो. खरं का खोटं भावानं बहिणू, आपल्या याच्यामध्ये नकलीपणा काय नाही आहे. आणि हे जे नकलीपण दाखवते त्यावर तोंडरं पण पडते, तर खरं का खोटं आहे. तर त्याच्यामुळे मला एक एक कमेंट जरूर सांगा, तुमची सगळी जी आहे तेच आहे रिअलमध्ये पण.
आणि याच्यामध्ये पण काय की मला काल बऱ्याचशा कमेंट आहेत बरं का, त्याच्यामुळं बोलायला लागले मी उगच नाही बोले. मला बऱ्याचशा काल कमेंट आहेत की संगीत ताई खरंच तुम्ही जे रिअल आहे ते दाखवत होतं, लोकांसारखं असं काही दाखवत नाही तर बळच काही पण एवढं शकायचं एवढं नाहीत करीत तुम्ही बाऊ, एवढं शकायचा गोष्टीचा बाऊ नाहीत करीत, नाही करीत. आता सध्या मला लई ताप आहे, इतकी ताप आहे बघा मग दिसायत का तुम्हाला, हे तोंडसुद्धा मग लालजळी झाले झाले का रे लालजळी, हां तर ताप आलाय मला आता. आता मी गोळ्या खाते आणि झोपते. चला मग टेक केअर, घ्या काळजी, लव यू सगळ्याला, बाय.